नमस्कार, वर्ड चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण पुरण कसं बनवायचं ते बघूया आणि पुरणाचे मोदक पण बनवणार आहोत। तर आपण इथे सुरुवात करणार आहोत। चला तर मग तर मी इथे ही डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, म्हणजे ही चण्याची डाळ घेतलेली आहे। तर ही 1 वाटी डाळ आहे आणि 1 वाटी गूळ आहे। तर ही डाळ अनपॉलिश आहे। तर आता आपण ही डाळ एका बाउलमध्ये टाकून घेऊया। पण याच्यामध्ये पाणी घालून छान अशी स्वच्छ धुवून घेणार आहोत। आता आपण याचे हे पाणी काढून टाकूया। आपण पाणी काढून घेतलेलं आहे आणि इथे गॅसवर मी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। आपण ह्या पाण्यामध्ये 1 टेबलस्पून हळद आणि थोडंसं तेल घालून घेऊया। हळदीमुळे काय होतं, पुरणाला छान कलर येतो। आणि आता आपण याच्यामध्ये चणा डाळ घालून घेणार आहोत आणि आता आपण हे कुकरला झाकण लावून घेऊया। आता आपण याच्या 1 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया। 4 शिट्ट्या झालेल्या आहे। आता मी गॅस बंद करते आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवलेला आहे। कुकर छान थंड झालेला आहे। आता आपण झाकण काढून बघूया। बघू शकता तुम्ही, छान अशी मस्त डाळ शिजलेली आहे आपली। छान अशी सॉफ्ट झालेली आहे डाळ। आपण ही डाळ आता गाळणीमध्ये गाळून घेऊया। तर ही डाळ आपण गाळून घेतलेली आहे आणि हा जो कट आहे तो कट आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी वापरला जातो। आणि आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालून यामध्ये 1 वाटी गूळ घालून घेऊया। आपण आता ही डाळ आणि गूळ छान अशी मिक्स करून घेऊया। गूळ असा विरघळला पाहिजे छान। हे छान असं शिजून घ्यायचं आहे आता आपल्याला। आपण इथे वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घेतलेली आहे आणि परत याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया। परत बघू शकता तुम्ही, छान गूळ विरघळला आहे। असंच ढवळत राहायचं आहे आणि त्यामुळे काय होईल, कुकरला डाळ लागणार नाही आणि छान अशी घट्ट होत जाईल। तर बघू शकता तुम्ही, छान असं हे आता पुरण घट्ट झालेलं आहे। आणि आता आपण हे एका चाळणीमध्ये पुरण गाळायच्या काढून घेऊया। तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर त्याच्यामध्येही तुम्ही पुरण गाळू शकता। आणि आता आपण हे पुरण गाळून घेणार आहोत। तर तुमच्याकडे असा चमचा असेल तर त्याने पण तुम्ही असे हे पुरण गाळू शकता। मी इथे एक छोटा पेला घेतलेला आहे आणि आता आपण ह्याने हे पुरण गाळून घेऊया। तर इथे आपलं हे पुरण तयार झालेलं आहे आणि आता आपण कणिक मळायला घेऊया। तर इथे एका ताटामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप मैदा घेतलेला आहे। त्यामध्ये आपण थोडंसं गरम केलेलं तूप घालणार आहोत आणि चिमूटभर मीठ घालून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहोत।
छान असं चोळून घ्यायचं पीठ सगळीकडं आणि याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून हे कणिक मळून घेऊया आता। तर आपली ही कणिक मळून झालेली आहे आणि आपण याला 10 मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहोत। तर इथं 10 मिनिटं झालेली आहे आणि कणिक पण छान भिजलेली आहे आणि आता आपण हे थोडंसं पीठ घेऊन पोळपाटावर परत एकदा छान मळून रोल करून घेतलेला आहे आणि सारख्या आकाराचे आपण आता गोळे कट करून घेऊया। बघू शकता तुम्ही। आणि यामधला आता आपण एक गोळा घेऊन पुरी लाटून घेऊया। सर्व पुऱ्या सारख्या लाटायच्या। आपण अजून एक पुरी लाटून घेऊया। तर आपण या सर्व अशा पुऱ्या लाटून घेणार आहोत। आपल्या इथे सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे आणि ही एक पुरी घेऊन त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून असं पुरण भरून घेऊया आणि आपण आता याला कळ्या पाडून घेणार आहोत। तर ह्या कळ्या पाडून झालेल्या आहे आणि याला एक साइडने असं फिरवत न्यायचं आहे। बंद करून घेऊया याला वरती। बघू शकता तुम्ही, छान असा मोदक आपला तयार झालेला आहे आणि आपण आता अजून एक मोदक करूया। तर आपण बघूया, अगोदर कळ्या पाडून घ्यायच्या, असं पण करू शकता तुम्ही। आणि आता आपण याच्यामध्ये पुरण भरून घेऊया। छान असं वरती प्रेस करून बंद करून घ्यायचं आहे मोदक। एकदम सोपे आहेत हे मोदक बनवायला। तुम्ही या गणेश चतुर्थीला बनवून बघा। छान तयार झालेला आहे मोदक आणि आता आपण हे सर्व मोदक असे बनवून घेतलेले आहे आणि मोदक आणि करंजी भाऊ बहीण आहे, त्यामुळे बनवूया एक आता करंजी। एक पुरी घेऊन त्यामध्ये असं पुरण भरून त्याला असं दुमडून घ्यायचं आहे आणि छान असं सगळीकडून दाबून आपण याला कळ्या पाडून घेऊया। तर बघू शकता तुम्ही, छान अशी करंजी तयार झालेली आहे। इथे गॅसवर एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल पण छान गरम झालेलं आहे। आता मोदक तळून घेऊया। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आता आपण हे छान असे क्रिस्पी मोदक असे तळून घेऊया। आणि आता आपण हे पलटून घेऊया मोदक। छान आपले आता हे मोदक तळून झालेले आहे आणि आता आपण हे डिशमध्ये काढून घेणार आहोत। तर आपले इथे हे मोदक झालेले आहेत तयार। ह्या गणेश चतुर्थी निमित्त तुम्ही हे पुरणाचे मोदक नक्की बनवून बघा आणि तुमचे मोदक कसे झालेत ते कमेंटमध्ये कळवा। आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्ड चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद।